देवानंद युवा राष्ट्रवादी संघटनेचे अध्यक्ष आणि आमच्याच या मंडळाचे कार्यकर्ते, त्यानंतर या मंडळाचे अध्यक्ष नंदू गावडे यांचं देखील या ठिकाणी स्वागत केलं जातं देवा टेमकर यांच्या वतीने. त्यानंतर पुंडलिक दळवी यांचं देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर पूजा दळवी मॅडम यांचं देखील स्वागत केलं जात आहे. देवा टेमकर आपल्याला विनंती, वैष्णव मडकईकर यांचं सर्वप्रथम नाही, पूजा दळवी मॅडमांचं स्वागत झालं. आता मडकईकर मॅडमांचं देखील स्वागत केलं जातं. सर्व प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन आम्ही स्वागत केले. आता मी विनंती करतो अर्चना फाउंडेशनच्या अध्यक्षा अर्चना गाडेकर मॅडम यांनी या कार्यक्रमाला आपण 2 शब्दांमध्ये शुभेच्छा द्याव्यात. सर्वप्रथम सर्व आमच्या माता भगिना बंधू भगिनींना मी नवरात्र उत्सवाच्या खूप शुभेच्छा देते. खरं तर कोकण 7 लाईव्ह आपल्या सर्वांना आपापलं वाटणारं हक्काचं वाटणारं असं हे चॅनल लोकशाहीचा 3रा स्तंभ 4था स्तंभ सांभाळता लोकशाहीचं सामाजिक उपक्रमामध्ये पण सहकार्य करतात आणि विविध कार्यक्रम या चॅनलच्या माध्यमातून राबवले जातात. खरं तर मी देवयानी मॅडम असतील, त्यांची सर्व टीम असेल, विनायक असतील, आमचे संदीपजी देसाई, सर्व टीम यांचं मनापासून कौतुक करते की अतिशय चांगलं काम आमच्या महिलांसाठी आज खेळ पैठणीचा तुम्ही अरेंज केलेला आहे आणि आमच्या महिला खरं तर त्याची वाट बघतायत. त्यामुळे जास्त वेळ न घेता सर्वांना मी नवरात्री उत्सवाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देते. सर्व माझ्या माठेवाड वासियांना, सोन्यासारख्या माणसांना सोन्यासारख्या शुभेच्छा देते आणि जास्त वेळ न घेता आभार व्यक्त करत सर्वांचं आणि थांबते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. यानंतर मी विनंती करतो कोकण 7 लाईव्हच्या संपादिका सौ देवयानी वरसकर मॅडम यांनी आजच्या कार्यक्रमाला एकंदरीत शुभेच्छा द्याव्या. सन्माननीय अर्चनाताई आणि सन्माननीय व्यासपीठ, सर्वप्रथम मी धन्यवाद मानेन माठेवाडा मित्रमंडळाचं की त्यांनी हा खेळ पैठणीचा कार्यक्रम करायला हा तुमचा व्यासपीठ किंवा हा रंगमंच आम्हाला उपलब्ध करून दिला. खरं तर गेले 8 दिवस आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक तालुक्यामध्ये साजरा करतो आणि त्याच्या पाठचं कारण हेच होतं की महिलांना कुठेतरी एक तासभर विरंगुळ्याचे क्षण मिळावे. कारण चूल आणि मूल सांभाळताना आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जेव्हा महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत, अशा वेळेस त्यांना स्वतःकडे लक्ष द्यायला खूपच कमी वेळ मिळतो आणि अशा वेळेस या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने जेव्हा ज्याला स्त्री शक्तीचा जागर म्हणतात किंवा सृजनशीलता म्हणतात, अशा वेळेस त्यांना 1 तास का होईना स्वतःकडे बघण्यासाठी, स्वतःच्या कलागुणांना वाव देण्यासाठी थोडासा वेळ मिळावा याच्यासाठी हा खेळ पैठणीचा कार्यक्रम घेऊन आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये गेलेलो होतो. आज नवमी ॲक्च्युली आता 12 वाजून गेलेले आहेत, दसरा सुरू झालेला आहे. त्यामुळे दसऱ्याच्या मी सगळ्या तमाम ह्या माठेवाड्याच्या भगिनींना, सावंतवाडीकरांना खूप खूप शुभेच्छा देते आणि तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देते, दसऱ्याच्या शुभेच्छा देते आणि हा पैठणीचा कार्यक्रम आपण सुरू करूया अशी मी विनंती करते. सर्व मान्यवरांचा पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो आपण खाली या ठिकाणी आसनस्थ होऊन घ्या आणि ज्याची आपण आतुरतेने वाट पाहतोय तोच कार्यक्रम कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत खेळ पैठणीचा, याला आपण लगेचच या ठिकाणी या व्यासपीठावरती सुरुवात करत आहोत. मी खेळ पैठणीचा खेळ घेणारे कोकण 7 लाईव्ह तर्फे आलेले आमचे मित्र कणकवलीचे बाळू आलावकर, सिंधुदुर्गाचे लाडके भाऊजी यांना मी विनंती करतो की या ठिकाणी त्यांनी यावं, व्यासपीठाचा ताबा त्यांनी घ्यावा आणि आजचा कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत खेळ पैठणीला या ठिकाणी सुरुवात करावी. 20 स्पर्धक या ठिकाणी या खेळ पैठणीच्या मध्ये रजिस्टर झालेले आहेत. 20 महिला या ठिकाणी रजिस्टर झालेल्या आहेत. त्यानेही तयारीला सर्वांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतोय आणि सर्व बाळू आलावकर यांच्याकडे सुपूर्द करतो. हॅलो चेक जरा गुरु बघते.
सुस्वागतम आणि अगदी मनापासून स्वागत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या माठेवाडा मित्रमंडळ नवरात्र उत्सव मंडळ. जरा जोरदार टाळ्या. का टाळ्या कमी का पडतायत? जास्त वाजले म्हणून. बोला अंबे माते की. हा उपवास झाले, सोडलात ना उपवास? जरा जोरात अंबे माते की. वा वा. गणपती बाप्पा. गणपती तर ताकद आहे, बघितलं मी. जवळजवळ 9-10 दिवस झाले चालू आहेत कार्यक्रम. सुस्वागतम. स्वय असुनी ब्रह्मावतार कणकवलीत बैसुनी दिगंबर स्वतःसी मनवी भालचंद्र. अशा परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय. या सावंतवाडीच्या ग्रामदेवतेच्या चरणी साष्टांग दंडवत अर्पण करून आत्मेश्वराच्या चरणी हे सर्वस्व अर्पण करून आम्ही निमित्त कारण आहोत. हे सर्वस्व अर्पण करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा जागर. नवरात्र उत्सव म्हणजे महिलांच्या कल्पकतेचा जागर. नवरात्र उत्सव म्हणजे महिलांच्या कलागुणांचा जागर. नवरात्र उत्सव म्हणजे महिलांच्या सन्मानाचा जागर. नवरात्र उत्सव म्हणजे त्यांच्यामध्ये सुप्त असलेल्या गुणांना उजाळा देण्याचा जागर. आणि म्हणूनच कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत माटेवाडा नवरात्र उत्सव मंडळ आपल्यासाठी घेऊन आलाय हा खेळ पैठणीचा. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे चॅनल आणि या मंडळासाठी. जरा जोरदार टाळ्या. टाळ्या कमी पडता कामा नये. माझ्यासाठी अजिबात टाळ्या वाजवू नका. वाजवा परत जरा टाळ्या. तुमच्या मंडळासाठी वाजवायचं. एवढी रात्र झाली तरी सुद्धा खेळ पैठणीचा साधी गोष्ट नाही आहे. प्रथम क्रमांक आहेत अर्थातच अर्चना फाउंडेशन प्रस्तुत एक आकर्षक पैठणी आहे. द्वितीय क्रमांकासाठी आहे SM मडईकर ज्वेलर्स पुरस्कृत चांदीचं नाणं आहे. आणि तृतीय क्रमांक आहे SM मडईकर ज्वेलर्स चांदीची मूर्ती. असा हा खेळ पैठणीचा या ठिकाणी रंगणार आहे. 1.5 ते 2 तास हा कार्यक्रम चालणार आहे. बघूया काय काय होतं. कोणत्या माऊलींना कोणत्या आमच्या लाडक्या वहिनींना ही पैठणी मिळते. महाराष्ट्राचं महावस्त्र कोणाला मिळतं बघूया. स्पर्धक क्रमांक 1 ते 10 आम्ही थोडीशी वेगळी ट्रॅक केली आहे. जरा शांतता राखा. आम्ही एक थोडीशी वेगळी ट्रॅक केली आहे. यावेळी आम्ही बॅच दिलेला नाही आहे. प्रत्येकाच्या हातावरती दिलेला आहे 1 ते 10 हे स्पर्धक आहेत. त्यांनी कृपया व्यासपीठावर या. स्मरण शक्ती तुमची किती आहे एवढी रात्र झाली ते आम्हाला बघायचं आहे. आम्ही यावेळी बॅच कॅन्सल केले. मॅडमांना बोललो नको बॅच नको. 1 ते 10 स्पर्धकांनी व्यासपीठावर यायचं आणि क्रमांकाने राहायचं. या कार्यक्रम पूर्णपणे लाईव्ह आहे. हा खेळ पैठणीचा माटेवाडा सावंतवाडी असं डायल केलं की तुम्हाला ते लिंक आहे त्या ठिकाणी आपल्याला हा लाईव्ह कार्यक्रम दिसणार आहे. 1 ते 10 स्पर्धक या. जरा पटपट या. स्पर्धक क्रमांक 1 ते 10 या. दे म्युझिक विदेश ट्रान्स ठेवा सगळे. 1 2 इथे 1 2 आपापले बघा नंबर हातावर आपल्या डायल केलेले आहेत नंबर नेहमी आम्ही नंबर प्रमाणे राहा. 3 4 4 कोण आहे 4 तुमचा 3 आहे. 4 4 कोण आहे 4 कोण आहे 4 5 कोण आहे 5 तुमचा किती आहे 4 5 जरा स्पर्धक क्रमांक 4 5 कोण आहे या लवकर. कुठे गेलात या लवकर या लवकर. 19 स्पर्धक सहभाग आहे. जर लवकर चौकस चौकस वायर्स बघा. लाईव्ह कार्यक्रम आहेत. वायर बघितलं पाहिजे. किती आहे नंबर तुमचा 4 या. क्रमांक 5 कोण आहे 5 मॅडम. क्रमांक 6 कोण आहे तुम्ही आहे. असू द्या घेऊन ये आपण तिला पण चान्स देऊ. भविष्यात तिला पण खेळ पैठणीचा आवडेल. बरोबर ना मॅडम बरोबर. ओके 6 7 8 9 आणि 10. ओके जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या 10 स्पर्धकांसाठी. दे विद्देश मॅजिक बॉक्स. एखादी खुर्ची दे विनायक. खुर्ची केवढ टेबल काय दे पण. सगळे सोपे सोपे गेम आहे. कोणीच लाजायचं नाही. कार्यक्रम लाईव्ह आहे बघा. हां त्याच्यामुळे कोणीच लाजायचं नाही आहे. ही लिंक तुमच्यासोबत आयुष्यभर राहणार आहे. त्याच्यामुळे कोणीच लाजायचं नाही आहे. खूप गंमत आहे जम्मत आहे. मॅजिक बॉक्स बनवला त्याला सुद्धा सलाम आहे. तर या कार्यक्रमाची सुरुवात करतो पहिल्या राऊंडने ज्याचं नावच आहे मॅजिक बॉक्स. काय मॅजिक बॉक्समध्ये दडलेला आहे मला सुद्धा माहिती आहे. आमचे लाडके परम मित्र गुरु चिटणीस या ठिकाणी बसलेले आहेत. गुरुने सावंतवाडी गाजवलं ही बातमी आम्ही अगोदरच ट्रॅक केली. बरोबर ना गुरु. तर या कार्यक्रमाची सुरुवात करतो. स्पर्धक क्रमांक 1 या सिद्धेश. हां चिठी काढायची त्यामध्ये जे काय दडलेलं आहे
ते तुम्हाला करावं लागेल. जे गुणसंख्या असतील ते आमच्या मॅडम परीक्षक त्या ठिकाणी आहेत. संपादक मॅडम देवयानी वरसकर आणि आमचे दैनिक कोकण सातचे संपादक सन्मान्य संदीप देसाई हे दोन्ही परीक्षक म्हणून त्या ठिकाणी बसलेले आहे. ओके हो. पण हे कार्यक्रम चालू करायच्या अगोदर मी तुम्हाला एक सरप्राईज देतो. आता मात्र नाव नोंदणी बंद. हा ओके ना. एक सरप्राईज देतो. एकही स्पर्धक बाद होणार नाही. आजपर्यंत अशी स्पर्धा तुम्ही बघितली होती की बाद फेरी खेळवली जाते सुरुवातीपासून, बरोबर ना गुरु? हां. यावेळी आम्ही एक पॅटर्न घेऊन आलो सुरुवातीपासून कोकण साध लाईव्हचा. काय तर कुठल्याही स्पर्धकाला आम्ही बाद करणार नाही शेवटपर्यंत. परंतु 3 स्पर्धक जे आहेत ते आम्ही तुम्हाला काढून देणार. कसे काढून देणार बघा. एकही स्पर्धक शेवटपर्यंत बाद होणार नाही. हाच आमचा पॅटर्न आहे. म्हणून कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह आणि दैनिक कोकण साधला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके काढा. हो एक चिठी काढायची आहे कुठली पण आणि माझ्याकडे द्यायची. सांगतो काय करायचं. वा तुमचं माहेर कुठे ताई? कारिवडे आणि सासर? वेंगुर्ला वाई. वेंगुर्ला. तुम्हाला या चिठीमध्ये आहे जोर जोरात हसायचं आहे. जोर जोरात असं लिहिलेलं आहे बघू शकता. हां हसलं पाहिजे जराशा. ओके हां मी माईक धरणार तुम्ही फक्त हसायचं. जोर जोरात हसलं तर ते देसाई साहेब आणि वरसकर मॅडम आमच्या बसलेल्या आहेत. दोन्ही संपादकच आहेत ते. एक दैनिक कोकण सातचे एक कोकण सातचे लाईव्हचे चॅनल. ओके हां कसंही पण हसलं पाहिजे. हां जोर जोरात. हां ओके माईक धरतो मी तुम्ही हसा बघ. जोर जोरात असलं पाहिजे. जोर जोरात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ओके ओके स्पर्धक क्रमांक 2 या. हसणं तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. या स्पर्धक क्रमांक 2 द्या इकडे द्या. वा सुंदर. या ताई तुमचं नाव काय? रूपा कामत. उखाणं घ्याल. उखाणं घ्या. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आपल्या स्वराज्याचा तुरा प्रसादरावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा. वा जोरदार टाळ्या. थांबा इथे थांबा. इथलं आधी व्हायचं आहे हे व्हायचं आहे सगळं. हां तुम्हाला काय करायचं आहे माहीत आहे? तुमचा आवडता प्राणी कोणता? घरातला पाळीव. मांजर. हां त्याचा आवाज काढायचा आहे मांजराचा. म्याव, म्याव. बोक्याचा नव्हे मांजराचा काढायचा. मांजर मांजर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. असं पहिला काढलेला थोडासा बोक्याचा वाटत होता. हॅलो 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 हां या पुढील स्पर्धक. स्पर्धक क्रमांक 3. एक चिठ्ठी काढायची माझ्या हातामध्ये द्यायची. कुठली पण काढा. सोपे प्रश्न आहेत. सोपे भूमिका आहेत. हां वा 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 इथे तुम्हाला करायचे वेड्याची भूमिका. थोडासा आवाज दे जरा माझा माईकचा थोडासा आवाज. हां वेड्याची भूमिका करायची. काय वेड्याची म्हणजे हां काही बोलू शकता. मी माईक धरणार तुम्ही बोलायचं आहे. वेडं व्हायचं आहे. वेडं. आता इथे काही दगड वगैरे राहते त्यामुळे काही मारायची गोष्ट नाही. हां वेडं व्हायचं आहे. स्टार्ट. हो मराठी हिंदी इंग्लिश गुजरातपर्यंत मला कळतं. खाली तामिळला गेलात तर मला नाही तेवढं. अरे क्या समझते हैं ये लोग मुझे? पागल समझते हैं क्या? मैं तो राजकुमारी हूँ. ये तो सब वेडे है, पागल है. तुम्हाला वेड्याची भूमिका करायची त्यांना नव्हे. हां भूमिका करा. भूमिका केलं पाहिजे. स्पीच बरोबर आहे. भूमिका केली पाहिजे. स्टार्ट. हां असं हां करा. भूमिका करा. पागल हूँ क्या मैं? सच में पागल लग रही हूँ क्या? लग रही है पागल. हां नाही म्हणतायत. नाही म्हणतायत. लग रही है पागल. होय ना? नाही होय ना? होय ना? होय म्हणा. होय म्हणा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढील स्पर्धक या. काढा. या बात आहे. नाव काय तुमचं? सौ प्रिया पराग चव्हाण.
वा, तुम्हाला मी मराठीमध्ये एक ऑप्शन देतो आहे, म्हणजे एक स्पीच देणार आहे मराठीमध्ये, त्याला मालवणी करून म्हणायचं आहे. हां, सोपं आहे सोपं आहे सोपं आहे, घाबरू नका. ओके, म्हणाल आई इकडे ये. आईला बोलवायचं आहे मालवणीमध्ये, कसं? काही प्रश्नांना गुण आहेत, हां, काही बोलू नका. ओके, प्रश्नांना त्या गुण आहेत, गुणसंख्या त्यांच्या हातामध्ये आहे. हां, ओके, स्टार्ट. आई हई ये. आईला बोलवायचं आहे मालवणीमध्ये. हां, आईला बोलवायचं. आईला एका विशिष्ट प्रकारे हाक मारली जाते मालवणीमध्ये, कशी? आई खय असं हई ये. बाकीचं बरोबर आहे, आईला काहीतरी म्हटलं जातं बघा. हां, थांबा, ह्यांच्यापेक्षा प्रश्नच बदलून द्यावा तुम्हाला. बरं आलं, ह्यांच्यामुळे प्रश्न बदलला. तुमचे मिस्टर भारत पाकिस्तान वर्ल्ड कप बघतायत सामना. तुम्हाला भूक लागलेली आहे, तुम्ही जेवण केलं आहे. नवरा आल्याशिवाय तुम्ही जेवू शकत नाही. नवऱ्याला कसं बोलवाल टी व्हीकडून किचनमध्ये जेवण्यासाठी? आता सांगा उत्तर द्या. बघा गुण आहेत. हां, नवऱ्याला बोलवायचं आहे. परात जेवण तयार असं आधी जेवू ये मग मॅच बघ. हा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. वा, आवाज काढायचा तुम्हाला, काढाल? म्हशीचा आवाज काढायचा, जमेल काढायला? हा, कोणत्या पाळीव प्राण्याचा आवाज काढाल? मांजराचा काढला. दुसरा? कुत्रा. हां, कुत्र्याचा. व्यवस्थित. हा, आम्ही एवढंच समजू, जेव्हा तुमचा आवाज त्यांच्या कानापर्यंत पोहोचेल आणि ते येतील इकडे आजूबाजूला, तेव्हाच तुम्हाला गुण मिळेल. हां, सुरू. बू बू बू. इकडे या. भुबू काय? कुत्रा वाटला पाहिजे. एवढाच येतोय. हो, ठीक आहे, परत जरा व्यवस्थित करा. भुबू बरोबर आहे, कुत्रा भुकभुकच करतो, पण ते जरा व्यवस्थित दाखव. बाऊ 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 बू बू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ठीक आहे, पुढील स्पर्धक या. तिला घेऊनच या. तिला रडवू नका, घेऊन या. स्त्रीची 3.5 शक्तिपीठं आपल्या घरामध्ये असतात, त्याच्यापैकी अर्धपीठ आहे, बरोबर ना? हां, काढ. तिला सोडू नका अजिबात. हां, द्या एक. वा, सुंदर. तुम्ही कुठे राहता? इथेच माठेवाडा. सावंतवाडीमध्ये, माटेवाडामध्ये. माहेर कुठलं? माठेवाडा. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? लव्ह मॅरेज. अरे बापरे. एस टीने जाता कधी कुठे बाहेर गावी? रेल्वेने? नाही. कशाने जाता मग? 4 व्हीलरने. 4 व्हीलर कशी? तुम्ही 4 चाकी गाडी. कुठे जाता फिरायला गेलात तर? कणकवलीला वगैरे? बेळगावला जाता? ओके, कोणतरी म्हटलं. ठीक आहे, सावंतवाडी माटेवाड्यावरून तुम्ही बेळगावला चाललाय, कशी जाते ती 4 व्हीलर? एवढंच सांगायचं. त्यांचा प्रश्न आहे मॅडम. हां, रस्त्यावरून जाते. नाही तर काय आकाशातून जाणार गुरु? कशी जाते? नाही, कशी जाते एवढं सांग, समर्पक उत्तर पाहिजे. कशी जाते? गाडी आम्हाला घेऊन जाते. नाही, कशी जाते? गाडी. जरा थांबा, प्रश्नांना काही गुण वगैरे आहे त्यामुळे बोलू नका कोणी. जरा प्लीज, विनंती आहे. खूप मजा येणार, खूप धमाल होणार, खूप धमाल. किती पण वाजू दे, आपण आहे, आम्ही रात्री तर खेळत आलेवाले जाऊ. हां, ब्रूम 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 ब्रूम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या पुढील स्पर्धक या. एस टी रस्त्यावरून जाते, नाही ते का अवकाशातून जाणार? काढा, काय पण काढा, तुमच्या नशिबात आहे ते. हां, सुंदर. तुम्ही एस टीने जाता? हो. कुठे कुठे जाता एस टीने? म्हणजे आतापर्यंत गेलेलं सर्वाधिक ठिकाण? मुंबई. एस टीने? कुठल्या गाडीने? ST महामंडळ. गाडी कुठली? सावंतवाडी आणि मुंबई. सावंतवाडी मुंबई एशियाड. वा, प्लॅटफॉर्म क्रमांकला लागली सावंतवाडीमध्ये, कसं अनाउन्समेंट करतात ते? वाहतूक नियंत्रक बसलेले असतात ते. यात्रियों, आपको सूचना है. हिंदीत बोलत नाही, पहिली गोष्ट नाही बोलत, मी सांगतो. ते रेल्वेवाले. हां, हे आता मराठीवाले. हां,
प्रवासी आपल्याला सूचना आहे की मुंबई सावंतवाडी टू मुंबई जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर उभी आहे. कृपया याची नोंद घ्यावी. धन्यवाद. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. खरोखर जातात. कुठली पकडता? सावंतवाडी बोरिवली. सावंतवाडी बोरिवली कुठली पकडता? मुंबई. मुंबई सेंट्रल. ओके. वा, सोपा प्रश्न आहे तुमच्यासाठी. हां, मडगावच्या दिशेने जाणारा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेवटचं स्टेशन कोणतं रेल्वेचं? मडगावच्या दिशेने जाणारं शेवटचं स्टेशन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकण रेल्वेचं शेवटचं स्टेशन कोणतं? सोपा प्रश्न आहे मॅडम. बरं ठीक आहे, बदलून देऊ. सावंतवाडी. मला नाही माहिती, मला माहीतच नाही काय ते. हां, सावंतवाडी. नाही. दुसरं सिंधुदुर्ग. उकानं घ्या. अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी मिलिंद यांचं नाव घेते. खेळ पैठणीच्या दिवशी. वा, जोरदार ट्राय झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. प्रश्न असा होता, मडगावच्या दिशेने जाताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेवटचं कोकण रेल्वेचं स्टेशन कोणतं असा प्रश्न होता. हां, उत्तर सांगणार शेवटी. वा, तिथे उभे राहा, सांगतो काय करायचं आहे. कॅटॉक. इथून असं सुरू करायचं, सर्कल मारायचं. सर्कल मारताना ॲक्ट पाहिजे काहीतरी. प्रेक्षकांकडे बघू. थांब. हां, कुठल्या पण तुम्हाला पण कॅटॉक आहे. ओके, आपण स्टेट करतो कॅटॉक नेहमी फॅशन शोमध्ये. तुम्हाला गोल करायचं. ओके, स्टार्ट. देवितेश. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यांच्यासाठी काय नाही करणार. थांबा. हे झालं, भाजी हाणायला जातात ना पिशवी घेऊन. कॅटॉक करायचं आहे. कॅटॉक. हां, कॅटॉकमध्ये काही स्टाईल्स असतात, हात दाखवणं वगैरे असतं. असं काय करू शकता. हो, समोर जा ना, माझ्यासाठी नको. गोल फिरताना ते ॲक्शन करायचे. कराल? दे ट्रॅक. क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. दाई. सुंदर प्रश्न. तुम्हाला बारशाचं गीत म्हणायचं आहे, पाण्यात घालतं जातं. म्हणतील ना? या इथे. हां, सुरू. गुण मिळणार तुम्हाला. बारशाचं गीत म्हणायचं आहे, पाण्यात घालतो ना ते गीत. एक कडवं म्हटलं तरी चालेल. म्हणा. बाळा जो जो रे. झोपला तो. एक कडवं म्हटलं पाहिजे. ठीक आहे, बदलून देऊ. फुगडीचं गीत म्हणायचं. गागर गुबू दे. टाळ्या वाजल्या पाहिजे. हां, स्टार्ट. दुसरं म्हणा फुगडी. पहिलमा गणेश देवा करीन तुझी सेवा. एवढंच. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. गुणसंख्या काय असेल ते दोन्ही परीक्षक आमचे देते, माझ्याकडे काय नाही. तुमच्या ग्रुपचं नाव आहे गणपती बाप्पा मोरया. काय आता संख्या बिंक्या किंवा बॅच क्रमांक बोलवत राहणार नाही. गणपती बाप्पा मोरया असं म्हटल्यावर व्यासपीठावर येते. काय सेकंड राऊंड स्मरणशक्ती फेरी. एक जरी खाली राहिली तरी स्पर्धक मात्र बाद होणार, परंतु फेरीमधून बाद नाही करणार. पुढच्या फेरीमध्ये यावं लागेल. ओके, एकत्र कुठेतरी बसतात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या 1 ते 10 स्पर्धकांसाठी. जोरदार टाळ्या. नाव काय ग्रुपचं? जरा म्हणा जोरात. गणपती बाप्पा. या बात आहे. तर छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा या ठिकाणी येईन मी. पाहत राहा कोकणचं नंबर 1 माझ चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत माटेवाडा नवरात्र उत्सव मंडळ हा खेळ पैठणीचा. आपण कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम. तर छोट्याशा विश्रांतीनंतर परत येतो. आपण पाहताय खेळ पैठणीचा. एवढी रात्र झाली आहे तरी सुद्धा माटेवाडा सावंतवाडीमध्ये हा खेळ पैठणीचा असा रंगला आहे, कारण हा चॅनलच तसा आहे. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत माटेवाडा सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ सावंतवाडी खेळ पैठणीचा दुसऱ्या ग्रुपसोबत त्याच राऊंडसाठी मी परत येतोय, अर्थातच मॅजिक बॉक्स. या स्पर्धा क्रमांक 11. एक चिठी काढायची आहे आणि माझ्याकडे द्यायची. द्या द्या. नाव काय तुमचं? ऐश्वर्या सुरेश नायर, कुठे राहता? सावंतवाडी, माहेर कुठे? कोल्हापूर. कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध असं देवीचं एक स्थान आहे, सांगू शकाल नाव? महालक्ष्मी. महालक्ष्मी. 3.5 शक्तिपीठ सांगू शकाल? कावळ्याचा आवाज काढायचा आहे, काढाल? इकडे बघा, फेस. कावळ्याचा आवाज काढायचा. कावळ्याचा. कावळा कसा करतो? हा असा आवाज काढायचा आहे. हां, एवढं डीपमध्ये जाऊन काढू नका, सगळे पहाट व्हायच्या अगोदर कावळे उठतील. हां, काढा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धा क्रमांक 2. या हा घ्या, द्या. बघ जरा, चेक कर. ताई तुम्ही घेऊन बसा तिला खाली. बसा खाली, नंतर बोलवतो. बसा बसा. चौकात जावा, इथून चौकात जा. या पुढील स्पर्धा. सावंतवाडीतील 5 मंदिरांची नावं सांगायची आहेत. आत्मेश्वर मंदिर, पाटेकर मंदिर, सातेरी मंदिर, भागीरथी मंदिर आणि वेतोबा मंदिर. हां सांगा सांगा. सावंतवाडी तिथं. हां कलेश्वर मंदिर. बरोबर आहे मॅडम. हो. सावंतवाडीतली म्हटलं मी. भवानी मंदिर, कौसुलकर शाळेतलं 5 झाले. आणि एखादं सांगा आपलं नावाला. विठोबा मंदिर. तेच महत्त्वाचं होतं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर सांगायला कसं काय विचारतं. या स्पर्धक क्रमांक 13. विठ्ठल मंदिर हे खूप महत्त्वाचं आहे. माझी जन्मभूमी पण सावंतवाडीत. कुठे असेल सांगा, कुठे असेल? होळीचा खूट म्हणतात माहीत आहे. अर्थातच आमचे परममित्र आणि आमचे बंधुराज मोठे म्हटलात तरी चालेल. कोण? सुधीरजी आडेवरेकर असेल. द्या. वा, गाण्याच्या तारावर नृत्य करायचं आहे. ताई तुमचं नाव काय? नाव काय? प्रज्ञा प्रदीप पाटील. वा, प्रज्ञाताईसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चेअर काढतोय डान्सर. सुरू. कसं पण नाचायला पाहिजे, डान्स केला पाहिजे. सुरू. स्टार्ट. नाचण्यात तर गुण आहेत, लगेच गुण देणार मॅडम. गरबा नको, गरबा नको, स्वतंत्र नाचा. हां नाचा. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ताई थांबा, ताई थांबा. बस बस बस.
बाकी नाही. हालीच एक व्हिडिओ शेअर झालेला माहीत आहे गुरु तुला, कुठला सांग? महिलांवरती झालेला. सुरुवातीपासून स्टार्ट. नाश्ता करताना पण गरबा, झोपताना पण गरबा, पती देणं वाढताना पण गरबा. हां या पुढील स्पर्धा. ताई तिकडे सर का 2 मिनिट. काढ. एक चिठी काढायची द्या. वा. कुठे राहता? सावंतवाडी. जास्तीत जास्त वर्ष कुठे राहिलाय? सावंतवाडी. सावंतवाडी. माहीत आहे ना सावंतवाडी? ठीक आहे. सावंतवाडीमधील 5 देवींची नावं सांगायची आहेत. म्हणजे 5 देवस्थानांची नावं सांगायची आहेत. इथे या. सुरू. रेडी स्टार्ट. सातेरी मंदिर, कलावती मंदिर, सावंतवाडी शहरातील बाई. भवानी, पाटेकर, उकरलकर, नाही असू दे. देवस्थानांची नाव. ठीक आहे. विठोबा मंदिर, आणि हनुमान मंदिर, आणि कशाला घाबरताय? झाली 5 नाव. आणि हे आत्मेश्वर मंदिर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. 5 मंदिरं आपण मोजली पाहिजे ना मग. या. सोप्पं आहे. नवरात्र उत्सवाच्या दिवसाचा पहिल्या दिवसाचा रंग कोणता होता आणि आजचा रंग कोणता आहे? नवरात्र एक लक्षात घ्या. नवरात्र उत्सवाचे 9 रंग असे म्हटले जातात, होय ना? बरोबर ना? पण मी एकच समजतो की नवरात्र उत्सवातला खरा रंग म्हणजे स्त्रीचा सन्मान करणे. नवरात्र उत्सवातला खरा रंग म्हणजे स्त्रीचा आत्मसन्मान करणे, स्त्रीला व्यवस्थित वागणूक देणे, हा खरा रंग आहे. तरी पण ठीक आहे, 9 रंग असतात नवरात्रात, होय ना? साड्या नेसतात वेगवेगळ्या, कोणी ड्रेस घालतं, होय ना? ठीक आहे. पहिल्या दिवशी कोणता रंग होता आणि आता कोणता आहे? आजचा म्हणजे कालचा. आता 12 वाजून गेले. हां, नाही तर तुम्ही आजचा पॉईंट दे आम्हाला धराल. हां ऑरेंज. हां. आजचा म्हणजे आजचा 9व्या दिवशी. ग्रीन. बघा तुम्ही ठरवा, मला काय विचारता? आता जो गेला तो दिवस ना, ग्रीन. नाही. पहिल्या दिवसाचा ऑरेंज. नाही. कोकाना घे. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे पुत्र. निलेश रावांचे नाव घेते, पेडणेकरांचे सुपुत्र. वा. काय? पेडणेकरांचे सुपुत्र. परत एकदा घ्या उकार. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतींचे पुत्र. निलेश रावांचे नाव घेते, पेडणेकरांचे सुपुत्र. सुपुत्री असं म्हटलं पाहिजे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ठीक आहे. आणि पहिल्या दिवशी मॅडम रंग होता केशरी आणि 9व्या दिवशी रंग. 1 मिनिट. तरी पण काळजी करू नका. 9व्या दिवशी कोणता होता सांगा? वांगी कलर होता. वांगी कलर कुठून आणला? मोरपंखी कलर होता. काढा. मोरपंखी मॅडम. ग्रीन वेगळा, मोरपंखी वेगळा. उत्तर आताच क्लिअर करतो. हां. इंडिया. येस मॅडम या. येऊ शकता. कोण येते? या. गुरु ये. त्यांच्यासाठी मुभा आहे तिन्ही राऊंडला. देट रे डान्स. संग ढोल बाजे
जोरदार टाळ्या झाल्या पाठीमागेपर्यंत जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. साधी गोष्ट नाही आहे. ओके ओके थँक्यू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढील स्पर्धक या. हां जरा पुढे पुढे उभे राहा, नाही तर पैठणी मिळवायच्या अगोदर घालीन लोड अंगण. दुर्गा मातेची आरती म्हणायची आहे. एक कडवं म्हटलं तरी चालेल. इथे या. स्टार्ट. हां दुर्गा मातेची. नवरात्र उत्सव खेळता, गरबा खेळता नाही खेळत, मग गणपतीची म्हणा. सुख करता दुःख मोठ्याने म्हणा. सुख करता दुःख हरता वाता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती जय देव गणपती बाप्पा या. पुढील स्पर्धा. दुर्गा मातेची येत नाही, गणपतीची येते. मोदक खायला मिळतात ना. हां अनाउन्समेंट करायचं आहे. बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशन कुठलं कराल? बस स्थानकाचा वर कराल. बस स्थानकात अनाउन्समेंट. ओके उखाणं घ्याल. ओके. आगीचा में बगीचा बगीचा में बंदर राजन मेरे दिल के अंदर. बाबा परत एकदा घे. इथे इथे इथे. ओके साईल जरा क्लोज घे. हां आगीचा में बगीचा बगीचा में बंदर राजन मेरे दिल के अंदर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. अगीचा में बगीचा. या बात आहे. सावंतवाडी प्रथम नागरिक कोण होते? प्रथम नागरिक कोणाला म्हणतात? नगराध्यक्ष. गुरुला 10 गुण मिळणार. तुला खेळावं लागणार ना परत. हां दुसरा काढा. गुरु थांब, त्याला हे आहे लंगडी घालायचे. हां इथे थांब. दे ट्रॅक. हे बघा इथून तिथे जायचं किंवा असं सर्कल मारा. काय करताय? सर्कल. 2 मिनिटं थांबा. हां स्टार्ट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर शेवटची स्पर्धक मॅजिक बॉक्सची या. मॅजिक बॉक्सची शेवटची स्पर्धक आहे. नवरात्र उत्सवामध्ये 3.5 शक्तिपीठं मानली जातात महाराष्ट्रामध्ये. काही सांगू शकाल कोणती आहेत 3.5 शक्तिपीठं महाराष्ट्र राज्यामध्ये? एक अंबाबाईचं देऊळ, त्याच्यानंतर तुळजापूर, नाही ठीक आहे. दे म्युझिक डान्सचा. आपल्याला लगेच टकाटक पटापट दिल खुलास नाचलं पाहिजे. गरबा नाचायचं नाही, वैयक्तिक नाचायचं. स्टार्ट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. क्या बात आहे, क्या बात आहे. वा जोरदार टाळ्या झाल्या. ओके ओके धन्यवाद. जोरदार टाळ्या ताई. खूप छान. नाव काय तुमचं? इथे श्रीदया ओमकार सरनाईक. एक असं झणझणीत दुकानं घ्या. जसं नाचलात ना झणझणीत, तसं जरा झणझणीत दुकानं घ्या. शंकराच्या पिंडीवर बेल व्हायचा नाही. हां नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, यांना शेवटी अहोस म्हणायचं. निया निया आकाशात चमचमते तारे, ओमकारचं नाव घेते लक्ष द्या सारे. वा वा वा. ओंकारला हाक मारा. मारा पटकन. ओमकार. हां पुढे.
जरा इकडे ये. ओके, पैठणी मिळाल्यावर एवढ्यात येऊ नको हां. तर आपण कुठेही जाऊ नका. तुमच्या ग्रुपचं नाव आहे मंगलमूर्ती मोरया. काय? ओके, कुठेतरी एकत्र बसा. छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा मी या ठिकाणी येईन. तोपर्यंत पाहत रहा खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 चॅनल, अर्थातच कोकणचं नंबर 1 महाचॅनल, अर्थातच कोकण साध लाईव्ह आणि दैनिक कोकण साध प्रस्तुत आणि माठेवाडा सार्वजनिक नवरात्र उत्सव सावंतवाडी आयोजित हा खेळ पैठणीचा. आपण कुठेही जाऊ नका. दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा मी या ठिकाणी येईन. प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक आहेत कॅमलिन. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली.
संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. तर छोट्याशा विश्रांतीनंतर परत येतोय. आपण पाहतोय अर्थातच कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत हा खेळ पैठणीचा आयोजक आमचे आहेत. याचा आजच्या दिवसाची अर्थातच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा माठेवाडा सार्वजनिक नवरात्र उत्सव खेळ पैठणीचा रंगतोय. अनेक विविध आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी नटलेला हा माठेवाडा सावंतवाडी शहरातील खेळ पैठणीचा आमचे प्रायोजक आहेत अर्थातच विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा खेळ पैठणीचा. या फेरीमध्ये वैरींसोबत काय होईल, किती गुण मिळतील बघूया. रेडी रेडी रेडी. क्रमांकाने बसलाय ना, मी क्रमांकाने गुण सांगणार. क्रमांक तुमचे चुकले आताच सांगतो, तर गुण शेजारणीला. रेडी? हां बोला मॅडम. हो, फक्त तो केसामध्ये अडकला पाहिजे. केसामध्ये अडकलेला स्ट्रॉ आम्ही मोजणार, पडलेला मोजणार नाही. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेऊ शकता किंवा एका हाताने उचलून उजव्या हाताने माळता तर डाव्या हाताने उचलून उजव्या हातामध्ये देऊ शकता. फक्त असे माळायचे नाहीत. हां, एका वेळी एकच, एका हाताने. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. रेडी विद्याश? आता स्टार्ट. एका वेळी एकच माहिती. लक्ष ठेवा, मंगलमूर्ती मोरया ग्रुप लक्ष ठेवा. एका वेळी एकच माळायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल. परत सांगतो, दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल, परंतु हात सोडल्यावर जेवढे स्ट्रॉ केसामध्ये राहतील तेवढेच आम्ही मोजणार. एकाही स्पर्धकाला आम्ही बाद करणार नाही. आम्ही दिलेला शब्द आहे. कोकण 7 लाईव्हच्या वतीने हा दिलेला शब्द आहे. माठेवाडा मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सवाच्या वतीने दिलेला शब्द आहे. एका वेळी एकच माळायचा. स्ट्रॉ पुरं. विनायक लक्ष दे. थांबा. हात सोडा, हात सोडा. चला मोजा. चला पाठी थांबा. कार्यक्रम लाईव्ह आहे, दिसलं पाहिजे. हां चला काढा आणि मोजा. डायरेक्ट हातामध्ये घ्या काढून. हां चला मोजा. एका वेळी एकच मोजायचा. सावकाश मोजा, घाई करू नका. त्यांचा एक एक गुण किमती आहे. हां, तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत करत सावंतवाडीमध्ये येणं झालं, ते सुद्धा माठेवाडामध्ये आमच्या लाडक्या गुरुच्या दरबारी येणं झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि सुरू झाला तो खेळ पैठणीचा. काय होईल, कोणत्या वहिनी जिंकतील ही पैठणी, काहीच सांगू शकत नाही. माझ्या हातामध्ये सुद्धा काय नाही. जो आहे गुणफलक तो समोरासमोर आहे. आम्ही पहिलाच शब्द दिलेला होता, शेवटपर्यंत कोणाला बाद करणार नाही आणि करणारच नाही. परंतु पॉईंट टेबल प्रमाणे जी पारितोषिकं आहेत 3 ती आम्हाला त्यांना काढून दिली पाहिजेत. बघूया गुणफलक आपण बघूया. स्पर्धक क्रमांक 1 एकच आहे ना. ओके, किती? 20. स्पर्धक क्रमांक 2 किती? 35 35. स्पर्धक क्रमांक 3 20. स्पर्धक क्रमांक 4 25 25. स्पर्धक क्रमांक 6 5 किती? 30. स्पर्धक क्रमांक 5 30. स्पर्धक क्रमांक 6 21 21. बरोबर आहे ना. स्पर्धक क्रमांक 7 28 28. स्पर्धक क्रमांक 8 किती? 39 39. क्या बात आहे बाबा. स्पर्धक क्रमांक 9 24 आणि स्पर्धक क्रमांक 10 25. 2 मिनटं. ओके मॅडम. आता एक काम करा, तुम्ही उभ्या राहा, तुम्ही बसा आणि त्यांच्यावर राग काढू नका. बरोबर मोजले ना त्यांनी. सर बसा व्यवस्थित. स्ट्रॉ आपल्या हातामध्ये घ्या. स्ट्रॉ जे आहेत आपापल्या हातात. आपापल्या हातामध्ये घ्या. हे स्ट्रॉ घ्या. तुमचे घ्या तुमच्याकडे. ताई तुमचे घ्या, तुम्हाला किती पाहिजे ते.
लागले तर आणि पुरवणार, भरपूर स्ट्रॉ आमच्याकडे आहेत. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होईल. खाली ठेवा हातातले स्ट्रॉ. बेटा जरा पाठेल, जरासा पाठेल. ओके बस. रेडी? विनायक ती पिशवी पण खाली घे जरा, तुझ्या हातात ठेव. रेडी? काय करणार एका वेळी? ओके. एका वेळी एकच स्ट्रॉ मारायचा. तुम्ही काय करणार? पाठी गणपती बाप्पा काय करणार? हां नीट, पण दुश्मनी काढू नका, त्यांनी व्यवस्थित मोजल्या हो. हां नाही तर म्हणाल नाही नाही तू असं नाही. आणि दुसरा जर मारलेला दोन एकदम मारताना दिसले तर भांडायचं नाही, एक काढून परत लगेच टाकायचा खाली. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच मारायचा, दुसऱ्याचा हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल. एका मिनिटाचा अवधी आहे, बघूया कोण होईल या वर्षीची महापैठणी विजेती. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. जवळपास 3 लाखाहून अधिक सबस्क्रायबर, फेसबुकसाठी 1.5 लाखाहून अधिक सबस्क्राईब, जवळपासही कोण नाही असा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. आणि आयोजक आहेत माठेवाडा सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023 खेळ पैठणीचा. कोणाला मिळेल महापैठणी मला सुद्धा काही माहिती नाही, सगळा निर्णय त्यांच्या हातामध्ये आहे. थांबा, त्यांचे फोटो काढून घ्या. हसू नका, हसू नका, हसू नका. हां मोजा, हसू नका कशासाठी सांगतो तुम्हाला. असंच हां काढा मोजा. असाच एकदा कासर्डेमध्ये लाईव्ह विषय होता. माझ्या हातातील माईक खाली चालू राहिला, फ्रंटला होतो. समोर तिचे पतिदेव बसलेले आणि पटकन ते बोलले काय साईंदर सारखा पिसारा फुलवलाय. ती पटकन हसली, हसल्यानंतर स्ट्रॉ पडतात. ॲज अ अँकर पण सांगतो हसू नका. मोजा आता. पण यांचे फोटो काढून घेण्यासारखे होते होय ना? एक मिनिट हातामध्ये सांग येतो तुमच्याकडे. रेडी झाले का सर्वांचे मोजून? स्पर्धक क्रमांक 11 नंबर प्रमाणेच बसलाय ना, नाही तर गुण शेजारने, मी जबाबदार नाही. स्पर्धक क्रमांक 11 किती? 17. स्पर्धक क्रमांक 12 सावकाश मोजा, अजिबात घाई नाही. आम्ही सर्व रात्रीचं खेळत आल्याची मोठी टीम आहे आमची. स्पर्धक क्रमांक 12 हां 35. स्पर्धक क्रमांक 13 18. स्पर्धक क्रमांक 14 33. कशा बसला चुकून मला सांगा तुम्ही. 11 12 13 बरोबर आहे. हां थांबा जरा, थांबा. स्पर्धक क्रमांक 15 मॅडम. 14 कॅन्सल करा. 15 किती? 33. नंबर प्रमाणे बसा मग सांगितलं. तुम्ही कुठे बसला पाहिजे होता मग? असू दे ठीक आहे. स्पर्धक क्रमांक किती आहे बघा जरा मॅडम. 16 किती? 20. स्पर्धक क्रमांक 16 20 आणि स्पर्धक क्रमांक 14 होय ना, तिकडे बसला पाहिजे होता तुम्ही. तुमची पण तेवढीच चूक आहे, पण असू दे. आम्ही काय किती? स्पर्धक क्रमांक 14 मॅडम आता 30. हां स्पर्धक क्रमांक 17 किती? 16. स्पर्धक क्रमांक 18 किती? 20. स्पर्धक क्रमांक 19 11 आणि स्पर्धक क्रमांक 20 हां 25. लिहिले सगळे? ओके चला. गणपती बाप्पा मोरया. तुम्ही फक्त थांबायचं. मंगलमूर्ती मोरया खाली बसा कुठेतरी. क्लिअर कर थोडं, ठेवा तिथे. स्ट्रॉन येऊ नका, मिळत नाहीत परत, तिथेच ठेवा. छोट्याशा विश्रांतीनंतर परत तुम्ही पाहत राहा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव माठेवाडा सावंतवाडी आयोजित खेळ पैठणीत. आम्ही हे गेलो नाही आलो, तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. दुसऱ्या फेरीसाठी मी येतोय, अर्थातच माठेवाडा सावंतवाडीमध्ये रंगतोय सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ. माठेवाडा सावंतवाडी सार्वजनिक नवरात्र उत्सव हा खेळ पैठणीचा. तिसऱ्या फेरीसाठी मी पुन्हा एकदा या ठिकाणी येतोय. बघूया काय होईल, काय घडेल, मला सुद्धा माहिती नाही. परंतु कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह आणि दैनिक कोकण साधला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रायोजक विल्बर प्रॉपर्टीज, सहप्रायोजक आहेत कॅमलेन. बघूया, एका वेळी एकच चेंडू आणायचा आहे, त्याच्याबरोबर भांडायचं नाही, जोरात धावू नका, नाहीतर डायरेक्ट माठेवाडा. ओके, विनायक तिथेच थांब. एका वेळी एकच आणायचं, कारण आपल्याला ॲडजस्ट करून खेळलं पाहिजे, मोठं मैदान नाही आहे. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतो. 1 मिनिटाचा उद्या आहे, आता स्टार्ट.
एकच घ्यायचं एका वेळी. आपल्याच परडीमध्ये टाकायचा, पिशवीतलाच आणायचा, पिशवीतलाच आणायचा. आपल्याच परडीमध्ये टाकायचा, दुसऱ्यांच्या परडीमध्ये टाकला, गुण शेजारणीला मिळणार. एका वेळी एकच आणायचा. भांडू नका, व्यवस्थित आणा. थांबा थांबा, नेऊन ठेवा चेंडू. चेंडू नेऊन ठेवा पाठी. ठेवा नेऊन. दे इकडे. चल, आपापली बकेट हातामध्ये घ्या. ओके ना? चल, स्पर्धक क्रमांक 1. स्पर्धक क्रमांक 1. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 चेंडू. कंगन घ्या आणि खाली जाऊन बस. स्पर्धक क्रमांक ते राहू दे. स्पर्धक क्रमांक 2. 2 4 6 8 आणि 3 11. कुठेतरी एकत्र बसा. इथे ठेवा. स्पर्धक क्रमांक 2 11. बसा खाली. स्पर्धक क्रमांक 3 काय केलं आहे? 2 4 6 आणि 3 9. 9 गुण. स्पर्धक क्रमांक 9 गुण. 9 आहे ना? 3च आहे. 3च आहे. स्पर्धक क्रमांक 4. 2 4 6 8 11. स्पर्धक क्रमांक 4 11 गुण. बसा कुठेतरी. स्पर्धक क्रमांक 12 किती आहेत? 2 4 6 8 10 12. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढचे स्पर्धक या. घ्या बकेट. त्या घेतल्या तरी चालेल, त्या घ्या, कुठल्या पण घ्या. रेडी? द्या. सरका पाटी. पाटी सरका. 6 9 8 7 6. सरका पाटी. विनायक जरा मॅटिंग. जरा बकेट पाठी घ्या थोडे. झालं? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच आणायचा. आना पटापट. 30 सेकंड बाकी आहेत. 30 सेकंड. थांबा. तिथे नेऊन ठेवा. चेंडू ठेवा तिथे. चेंडू. स्पर्धक क्रमांक 10. उलट आहे सिच्युएशन. स्पर्धक क्रमांक 10 10. 2 4
6 8 11 ठेवा खाली. स्पर्धक क्रमांक 10 मॅडम 11. स्पर्धक क्रमांक 9 2 4 6 8 11. बसा ना खाली जाऊन. बसा मॅडम खाली जाऊन. स्पर्धक क्रमांक 8 2 4 6 8 11. बसा मॅडम खाली. स्पर्धक क्रमांक 7 2 4 6 8 12. बसा. आणि स्पर्धक क्रमांक 6 2 4 6 10. टोटल 10. चला मंगलमूर्ती मोरया 5 जणी ज्या पहिल्यांदा 5 जणी ज्या मंगलमूर्ती मोरयाच्या 5 जणी या नंतर 5 जणी. दे बकेट त्यांना बेटा. एक एक बकेट दे. आपली खून काहीतरी क्रमांकाने ना क्रमांकाने. पंधरा 14 13 12 11 का देणार देणार देणार. 15 14 13 12 11 13 आहे ना 12 11. पाठी ठेवा. काय करणार एकावे एकच चेंडू आणायचा. घाई करू नका. सेफ्टी म्हणून सांगतो जास्त पुढे जाऊ नका. हां रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. पिशवीतलीच चेंडू आणायचा. पिशवीतला चेंडू आणायचा. हाना पटपट. काही सेकंड बाकी आहेत. थांबा थांबा. चला आपापले बकेट्स घ्या हातामध्ये. स्पर्धक क्रमांक 15 2 4 6 8 10 12 14. स्पर्धक क्रमांक 15 मॅडम 14. स्पर्धक क्रमांक 14 2 4 6 8 10 12. बसा मॅडम खाली जाऊन. स्पर्धक क्रमांक 13 2 4 6 8 11. स्पर्धक क्रमांक 12 2 4 6 8 10 3 13. आणि स्पर्धक क्रमांक 11 2 4 6 8 10 12. या मंगलमूर्ती मोर्याचे शेवटचे 5 स्पर्धक. या मंगलमूर्ती मोर्या ग्रुप शेवटचे 5 स्पर्धक या. राहा लाईन प्रमाणे. किती या 20 19 कोण आहे 19 19 18 17 16. बकेट ठेवा खाली.
सर का इकडे बकेट सर का, आणि जास्त पाठी जाऊ नका. रेडी, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करत असताना सावंतवाडी माठेवाडा या ठिकाणी येण्यात आलं आणि अर्थातच हा खेळ पैठणीचा या ठिकाणी रंगला. कोकण 7 कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आपलू नका एकमेकावर आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव माठेवाडा सावंतवाडी आयोजित. प्रथम क्रमांकाला मिळणार आहे अर्थातच अर्चना फाउंडेशन प्रस्तुत एक आकर्षक पैठणी. द्वितीय क्रमांकाला मिळणार आहे SM मडईकर ज्वेलर्स पुरस्कृत चांदीचं नाणं आणि तृतीय क्रमांकाला मिळणार आहे SM मडईकर ज्वेलर्स प्रस्तुत चांदीची मूर्ती. आमचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. बघूया कोणत्या वैंना मिळते ते महाराष्ट्राचं महावस्त्र. यदि काही वेळातच आपल्या समोर येईल तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. थांबा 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 थांबा. डायरेक्टली 0 आहे माझ्या हातामध्ये. काउंटर आहे, बघू शकतो. रेडी, घ्या आपापले बकेट्स. जेवढी जास्त फास्ट धावतील तेवढे चेंडू पटपट येणार. त्याला माझाही नाणे असतो. मी 0 करतो आणि स्टार्ट करतो. रेडी, स्पर्धक क्रमांक 20. 2 4 6 8 10 12 3 15. थांबा खाली. हे घे बघ खाली थांबा. स्पर्धक क्रमांक 19. 2 4 6 8 10 12 14. थांबा खाली. स्पर्धक क्रमांक 18. 2 4 6 8 10 12 14. थांबा खाली मॅडम. स्पर्धक क्रमांक 17. 2 4 6 8 10 12 14. आणि स्पर्धक क्रमांक 15. 16 बहुतेक. 2 4 6 8 10 12 14. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या सर्व स्पर्धा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. तर कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत हा खेळ पैठणीचा सार्वजनिक नवरात्रोत्सव माठेवाडा सावंतवाडी घेऊन आलो आम्ही. खेळ पैठणीचा अर्थातच आमचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टीज आणि कॅमलिन. बघूया कोणाला मिळेल ही पैठणी. काही वेळातच आम्ही पुन्हा येऊ. तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. तर छोट्याशा ब्रेकनंतर पुन्हा एकदा या ठिकाणी येतोय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव माटेवाडा सावंतवाडी आयोजित हा खेळ पैठणीचा या ठिकाणी रंगला. एवढं खूप छान खेळला. जरा सगळ्या स्पर्धकांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. खूप छान खेळलात. कारण साधी गोष्ट नाही, एवढ्या रात्री एवढा खेळ तेवढी एनर्जीने खेळणं आणि अशा खेळलात की आमची डोकेदुखी थोडीशी वाढवून ठेवलात. स्पर्धक क्रमांक 12 आणि स्पर्धक क्रमांक 20 यांनी व्यासपीठावर यायचं आहे. देवयानी टेमकर आणि हृदया ओंकार सरनाईक यांनी व्यासपीठावर यायचं आहे. असं तुम्ही दोघांनी खेळलात ना की दोघांचेही गुण समान झाले. 175 175 175 175. हे घे विघ्नेश विद्येश. ओके, कितव्या नंबरसाठी काय झालं आहे ते मी सांगणार नाही. ते बघ पारितोषिक वितरणामध्ये काय झालं आहे की तुमच्यात प्रथम आहे, द्वितीय आहे, तृतीय आहे, चतुर्थ आहे, ते मला माहिती नाही. ते मॅडमांकडे आहे सगळं. हां, तुम्हाला डान्स करायचा आहे, नृत्य. विद्येश म्युझिक देईल. डान्स करून झाल्यानंतर तुमच्या आवडत्या पत्रावळीमध्ये जाऊन उभं राहायचं. संगीत खुर्ची नाही, डान्स करत नव्या. डान्स करून झाल्यानंतर संगीत खुर्ची नाहीत, 5 पत्रावळी आहेत. आवडत्या एका पत्रावळीमध्ये जाऊन उभं राहायचं. रेडी? ओके. धरून चला. तुम्हाला ती पत्रावळ आवडली आणि ती त्याच्यामध्ये उभी असेल तर तिला ओढून नाही बाहेर काढायचं. काही ठिकाणी असं होतं, ओढून काढलं जातं आणि आपण राहतात, पण तसं नको. हां, ओके. त्यांना डान्सचा एक म्युझिक दे. दोघांमध्ये टाय आहे. 175 175. या पत्रावळी खाली काहीतरी दडलेलं आहे. या पत्रावळीच्या खाली काहीतरी दडलेलं आहे. बघूया काय असेल ते. थांब दे. काय नाही ना, दे म्युझिक. नाचलं पाहिजे, दिल खुलास नाचलं पाहिजे. या पाठी अगोदर पाठी हां नाच. आवाज दे थोडा. टाळ्या वाजवायसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोन्ही स्पर्धकांसाठी. क्या बात आहे. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे अर्थातच अर्चना फाउंडेशन प्रस्तुत महापैठणी आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक SM मडकईकर ज्वेलर्स पुरस्कृत चांदीचं नाणं आहे. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे SM मडकईकर ज्वेलर्स यांच्याकडून चांदीची मूर्ती आहे. कोणाला काय मिळेल काय होईल मला सुद्धा माहीत नाही आहे. हे कितव्या नंबरसाठी चालू आहे ते सुद्धा मला माहीत नाही आहे. परंतु बघूया कोण होईल यावर्षी सावंतवाडी माठेवाड्याची आमच्या लाडक्या वहिनी महाविजेत्या. ज्यांना मिळणार आहे अर्चना फाउंडेशन यांच्याकडून एक आकर्षक महापैठणी आणि होणार आहे धमाका खेळ पैठणीचा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात. क्या बात आहे, क्या बात आहे. सुंदर. आता राहा पत्रावळीमध्ये आवडत्या दोघांनी पण. हो आतमध्ये. ओके.
ठीक आहे, घ्या पत्रावळ हातामध्ये घ्या, त्याच्या खाली काहीतरी दडलेलं आहे, ते कॅमेऱ्यासमोर दाखवा. सांगतो कसं दाखवायचं. वा, 120. स्पर्धक क्रमांक 12 आणि स्पर्धक क्रमांक 20 350. क्या बात आहे. द्या एकत्र कुठेतरी जाऊन बसा. तर पारितोषिक वितरण समारंभासाठी आम्ही थोड्याच वेळ देऊ, तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. फक्त पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव माठेवाडा सावंतवाडी आयोजित खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला,
जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 322540 आणि 9423 750944. तर पारितोषिक वितरणा समवेत आम्ही पुन्हा एकदा या व्यासपीठावर येतो. आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सावंतवाडी माठेवाडा सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023 खेळ पैठणीचा को पॉवर बाय अर्थातच आमचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. तर या ठिकाणची जी पारितोषिक आहेत आकर्षक जिला मिळणार आहे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक महापैठणी अर्चना फाउंडेशन प्रस्तुत यांच्याकडून ही महापैठणी आहे. अर्चना फाउंडेशनसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्ही पण वाजवा जरा, तुम्हालाच मिळणार आहे. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे SM मडकईकर ज्वेलर्स प्रस्तुत चांदीचं नाणं आणि तृतीय क्रमांकाला मिळणार आहे SM मडकईकर ज्वेलर्स प्रस्तुत पुरस्कृत चांदीची मूर्ती. अशी 3 क्रमांकाची पारितोषिक आहे. बघूया कोणाला मिळाली असतील आणि कोणाला नाही हे आपण या ठिकाणी पाहायचं आहे. मी विनंती करेन एक मिनिट. मी विनंती करेन अर्थात आमचे गुरु चिटणीस आपल्याला आपण 2 आणि 3 आणि 2 जो आहे तो आपण पारितोषिक घोषित करू. आणि कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत खेळ पैठणीचा तृतीय क्रमांकाचा पारितोषिक अर्थात तृतीय क्रमांक जातोय सौभाग्यवती. काय गेसेस आहेत कोणाला जाईल तृतीय क्रमांक? ओके, कोण असेल काय वाटतं जरा विचारूया पटपट. कोण असेल? बाकीच्यांचं माहित नाही, पहिली असेल. तिसरी कोण असेल जरा एकदा जोरात आवाज येऊन दे. तिसरी कोण असेल जरा जोरात? सौ देवयानी टेमकर तृतीय तृतीय विजेता आहेत. देवयानी टेमकर ज्यांना मिळतंय SM मडकईकर ज्वेलर्स यांच्याकडनं चांदीची मूर्ती. मी विनंती करतोय पुंडलिक दळवी यांना की या ठिकाणी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जे आहे ज्यांना मिळणार आहे चांदीची मूर्ती देवीची ते या ठिकाणी देवयानी टेमकर मॅडम यांना वितरित करायचं आहे. तृतीय क्रमांकाची विजेती कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत खेळ पैठणीचा या खेळामध्ये जरा सगळ्यांनी जोरदार टाळ्या आपण वाजवूया. आणि आणि कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत खेळ पैठणीचा या खेळाच्या द्वितीय क्रमांकाच्या मानकरी आहेत ज्यांना मिळणार आहे चांदीचं नाणं जे पुरस्कृत केलं SM मडकईकर ज्वेलर्सचे मडकईकर यांनी या ठिकाणी आहेत. त्यांनाच विनंती करतो की द्वितीय क्रमांक ज्यांनी या खेळ पैठणीमध्ये मिळवला त्याला हे चांदीचं नाणं आणि प्रशस्तीपत्रक भेट द्यायचं आहे. आणि द्वितीय क्रमांकाच्या विजेत्या आहेत सौ हृदया ओंकार सरनाईक. जरा एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी झाल्या पाहिजे. थांबव मेदी. आणि ज्याने आम्हाला या संपूर्ण कार्यक्रमामध्ये अत्यंत महत्त्वाचं सहकार्य केलं आमचे दोन्ही लाडके कलाकार बच्चे कंपनी यांच्यासाठी कोकण 7 लाईव्ह ही छोटीशी भेटवस्तू आहे. मी मडकईकर आपल्याला विनंती करेन आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना हे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नाव काय तर याचं माहिती नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नाव काय? मोहित विशालगिरी गोसावी.
मोहित विशालगिरी गोसावी. मोहितसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुझं नाव? तेजस योगेश वाटे. तेजससाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात आहे. इकडे बघ, इकडे बघ. हा सन्मान खूप मोठा आहे, साधा सन्मान नाही आहे. कारण हाच सन्मान उद्या सकाळी याच व्यासपीठावरून कुठे देशामध्ये सोडा, जगामध्ये पण नेऊन सोडेल. हे व्यासपीठ अशासाठीच खुलं करून दिलं जातं. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक घोषित करतोय. अर्थातच हे पारितोषिक होतं महापैठणी अर्चना फाउंडेशन प्रस्तुत. अर्चना फाउंडेशन प्रस्तुत महापैठणी 2023 सावंतवाडी सार्वजनिक नवरात्र उत्सव माठेवाडा 2023. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत. सर्वांनी खूप छान खेळला. सद्गुरू वामनराव पै सांगतात त्याप्रमाणे आम्ही गेम घेतला. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुम्हीच गुण कमवायचे. आम्ही एक पॅटर्न ठेवला होता. कोकण 7 लाईव्हचा कॅमेरा पहिल्यांदा जेव्हा यावर्षी 2023मध्ये पहिल्या घरी गेला, पहिल्या मंडळामध्ये गेला, पहिल्या गावामध्ये गेला, तेव्हा आम्ही पॅटर्न दिला होता की शेवटपर्यंत कोणालाही बाद फेरी खेळवणार नाही, हा आमचा ट्रॅक राहील. तो ट्रॅक आम्ही पुरा केला. कुठे 80 स्पर्धक होते, कुठे 150 स्पर्धक होते, परंतु आमच्या संपादक वरसकर मॅडम यांनी आम्हाला एवढं धैर्य दिलं, नाही वालालकर भाजू दे किती पण बघूया, पण नाही बाद करायचा. तो ट्रॅक आम्ही सक्सेस केला. तर जोरदार ट्राय संपूर्ण टीमसाठी झाल्या पाहिजेत. IT विभाग सांभाळतो आमचा विद्येश धुळीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर अनिकेत नार्वेकरसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आमचे कॅमेरामॅन साहिल बागवे आणि आमचा दुसरा कॅमेरामॅन प्रसाद कदमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि संपूर्ण हे करत असताना ज्यांची सावंतवाडी माटेवाड्यामध्ये मोलाची मदत आम्ही घेतली, अर्थातच आमच्या विनायकसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप मोठं सहभाग तुमचा आहे. आणि प्रथम क्रमांक घोषित करतो. तब्बल 178 गुण मिळवले. मी विनंती करेन या चॅनलच्या संपादक सन्माननीय देवयानी वरसकर मॅडम, आपल्याला कोण असेल प्रथम क्रमांक? 178 गुण मिळवले कोण असेल? हां, सगळ्यांची नावं सांगा. 19 जणांची. हां, कोण? आणि तुझं नाव काय? वा वा वा. दोघात नाणेफेक करावी लागेल. 178 गुण मिळवले. आणि या वर्षीची माठेवाडा सावंतवाडी सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023ची महापैठणी विजेती ठरली, जिला मिळणार आहे अर्चना फाउंडेशन प्रस्तुत आकर्षक महापैठणी. 9व्या निलेश पेडणेकर साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनंती करेन सर्व मान्यवर आणि आमच्या संपादक मॅडम अर्थातच देवयानी वरसकर, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया. तुमच्या मिस्टरांचं नाव काय? एक मिनिट. हां, मिस्टर निलेश अरुण पेडणेकर. म्युझिक खाली घे. निलेश आलाय? निलेश काका का? हां, निलेश आलाय का? काका काय करायचं आम्हाला? ओके, तरी काकांना आपण घेऊया वरती, परंतु सहभागी म्हणून. ओके, बोलवा काकांना. काका या. संजय पेडणेकर. आणि संजय पेडणेकर बद्दल काय सांगावं हे मी नंतर सांगेन तुम्हाला. हां, माझे नगरसेवक आहेतच आणि सोबत जे आम्हाला नेहमीच कबड्डी स्पर्धेमध्ये मोलाचं सहकार्य करतात असे संजयजी पेडणेकर. एक विद्येश जरा सर्टिफिकेट येते. आणि कोकण 7 लाईव्हच्या वतीने एक विशेष पुरस्कार आम्ही या ठिकाणी घोषित करतोय. अर्थातच क्रमांक 16 जी म्हणजे साधी गोष्ट नाही आहे पैठणीमध्ये सहभागी होणं, कारण ती कशी आहे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. थोडक्यात ऐकू येत नाही किंवा वाचता येतं परंतु बोलता येत नाही, तर तिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी विनंती करेन पूजा अमोल साटविलकर हिच्यासाठी.
विनायक बोलत होते, विद्येश बोलत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनंती करेन सन्माननीय गुरु चिटणीस आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण उपस्थित आहेत, या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आपण करावं. धन्यवाद. या ठिकाणी या कोकण साथ लाईव्ह प्रस्तुत खेळ पैठणीच्या या खेळात तुम्ही सर्व महिला मोठ्या संख्येनं अगदी 20 स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झालात, त्याबद्दल सर्व सहभागी झालेल्या स्पर्धकांचं पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन. आणि या उत्सवाची आपण शोभा वाढवली त्याबद्दल तुमचा आभार. त्याचबरोबर ज्यांनी हा खेळ या ठिकाणी आयोजित केला ते दैनिक कोकण साथ आणि कोकण साथ लाईव्ह या सर्व चॅनल्स देखील या माठेवाडा नवरात्र उत्सवाच्या मंडळाच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि अतिशय सुंदर रीतीनं हा खेळ या ठिकाणी घेतला आमचे होस्ट, आमचे मित्र बाळू वालावलकर यांचं देखील या ठिकाणी आभार. सर्वांच्या मनापासून आभार. एवढ्या 2 वाजले जाता आणि ह्या 2 वाजलेपर्यंत देखील आपण शेवटपर्यंत एवढे थोडेसे काय होईना आपण दर्दी रसिकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला मिळाली, त्याबद्दल तुमचाही मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्व मंडळाचे पदाधिकारी ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यामागे हातभार लावला, सगळे हे छोटे छोटे कलाकार ज्यांनी अतिशय स्वयंसेवकाची भूमिका अगदी चोख पार पाडली, त्या सर्वांचा मनापासून आभार. विनायक तुझे विशेष आभार या ठिकाणी या कार्यक्रम घेण्यामागे. आणि या ठिकाणी सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि सर्वांना विजयादशमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. आणि प्रोटोकॉल आता तुमचे मिस्टर आले नाही पण मैत्रिणी आल्या आहेत, उचलून घेतलं तर बरे होईल. हां आत्या आणि मैत्रीण. ओके मग उचलून घ्या, आत्या आणि मैत्रीण दोघांनी उचलून घे. ओके हां जमणार. प्रोटोकॉल असतो पुरा केला पाहिजे. मिस्टर नाही आहेत. हां जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ओके चालेल. बस झालं. तर या ठिकाणी आम्ही थांबतोय. उद्या अशाच एका कार्यक्रमामध्ये पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल दैनिक कोकण साथ लाईव्ह आणि दैनिक कोकण साथ प्रस्तुत हा खेळ पैठणीचा, अर्थातच को पॉवर बाय विल्बर प्रॉपर्टीज आणि कॅम्बलेन. आपण कुठेही जाऊ नका. उद्या हाच कॅमेरा घेऊन आम्ही दुसऱ्या शहरामध्ये येतोय. तुम्ही कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44.